15 तारखेला आमसभा ही आपण निमंत्रित भेगडे लॉन्सलाच केलेली आहे. आमसभेमध्ये देखील ज्यांना कुणाला काही प्रश्न असतील, मनातल्या काही शंका असतील, एखादं काम जाणीवपूर्वक होत नसेल किंवा जाणीवपूर्वक काही भागातले विकास कामं थांबवली आहेत, कुणावरती काही अन्याय होत असेल, तर त्यांनी 15 तारखेला आमसभेमध्ये खुलेआम विचारावं असं देखील मी मावळ तालुक्यातल्या मागून विचारणाऱ्या किंवा मागून चर्चा करणाऱ्यांना आवर्जून या आमसभेचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतरनं 10 फेब्रुवारीला आम्ही सर्व पवना धरणग्रस्त कृती समितीनं निर्णय घेतलाय की 10 तारखेपर्यंत जर पुनर्वसनाचं वाटप ही प्रक्रिया पूर्ण झाली नाही तर पवना बंद पाणी करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. साधारणतः 10 तारखेपर्यंत आम्ही जिल्हाधिकारी, राज्याचे पुनर्वसन मंत्री, महसूल मंत्री या सर्वांना निवेदन देऊन विनंती केलेली आहे. जाणीवपूर्वक इथले प्रशासक किंवा अधिकारी जे टाळाटाळ करतायत किंवा दिवस काढूपणाचं काम सुरू आहे, यातनं कुठल्याच प्रकारचा आम्हाला अजूनही सकारात्मक निर्णय होताना पाहायला मिळत नाही आणि म्हणून आम्ही 10 फेब्रुवारीला पवना धरणाचं पाणी बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. जोपर्यंत आमचं पुनर्वसन होत नाही, जोपर्यंत 2 एकर 3 एकर 4 एकर जे काही क्षेत्र द्यायचं त्या क्षेत्राचं वाटप करण्याचा निर्णय होत नाही तोपर्यंत पाणी बंद राहणार. हा देखील माझा आपल्या माध्यमातून शासनाला आणि प्रशासनाला दोघांनाही इशारा असणार आहे. म्हणून आपण आम्ही सत्तेत आहोत म्हणजे शांत राहू, आम्ही सत्तेत आहोत म्हणून आपण जे काही कराल ते आम्ही सहन करू असं होणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आहे, आम्हाला पाणी बंद करण्याची वेळ आणून देऊ नका. आम्ही जे पाणी बंद केलं तर परत जोपर्यंत पुनर्वसनाचा निर्णय होत नाही तोपर्यंत पाणी चालू करणार नाही. हा माझा शेवटचा इशारा आहे.